नमस्कार मित्रांनो, आपण का नाही ह्या व्हिडिओमध्ये शेअर मार्केटविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तसेच आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्येही शेअर मार्केटविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं, तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये का नाही फंडामेंटल ॲनालिसिस कशा पद्धतीने करायचं का नाही हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये का नाही आपण गरीब कुटुंबांच्या गरजांचा अभ्यास करून कशा पद्धतीने शेअर मार्केटमधून प्रॉफिट काढायचं का नाही हे या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच मित्रांनो, गरीब कुटुंबाच्या म्हणा किंवा आपल्यासारख्या मध्यमवर्गीय कुटुंबाच्या म्हणा आपल्या 5 गरजा खूप महत्त्वाच्या आहेत. त्या 5 गरजा कुठल्या आहेत तर त्यामध्ये बघा, पहिला आहे अन्न आहे, दुसरं आहे वस्त्र, तिसरं निवारा, चौथं आरोग्य आणि 5वं शिक्षण आहे. हे 5 गरजा का नाही खूप आपल्या महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. मग आता ह्या 5 गरजांचा अभ्यास करून आपल्याला का नाही शेअर मार्केटमधून कशा पद्धतीने प्रॉफिट काढता येतो का नाही हे या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर आता पहिला मुद्दा बघा, पहिला मुद्दा काय अन्न आहे बघा. अन्नाचं कसं आहे माहिती आहे का, त्या ठिकाणी आपल्याला का नाही तांदूळ, धान्याचे पीठ, साखर, चहापत्ती, खाद्यतेल हे आपल्याला का नाही लागत असतं मित्रांनो. मग आता हे वस्तू आहे ते वस्तू बनवणाऱ्या काय कंपन्या आहेत ना, त्या कंपन्याचे शेअरकडे आपलं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता ह्या वस्तू आपण ह्या वस्तू वापरतो, मग आता समजा ह्या वस्तू बनवलेल्या ज्या कंपन्या आहेत ना म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पॅकेजिंगच्या काय कंपन्या असतात किंवा हे बनवणाऱ्या काय कंपन्या असतात, हे कुठल्याही कंपन्या म्हणजे ह्याच्याशी निगडीत ज्या कंपन्या आहेत ना त्या कंपन्याला काय होतं, मग त्या ठिकाणी प्रॉफिट होत असतो. म्हणजे ह्या आपण वस्तू खरेदी करतो आणि आपण वस्तू खरेदी केल्यामुळे त्या कंपन्याला प्रॉफिट होतो आणि त्या कंपनीला प्रॉफिट झाल्यामुळे काय होतं, त्या कंपनीची शेअरची प्राईस वाढत असते मित्रांनो. म्हणजे समजा जर तुम्ही आता ह्या कंपन्यामध्ये खरेदी केलं ना, म्हणजे ह्या कंपन्याची शेअर खरेदी केली ना, मग ते भविष्यामध्ये ते कंपनीची शेअरची किंमत का नाही वाढलेलीच राहते, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. तसेच आता दुसरा मुद्दा बघा, वस्त्र आहे. वस्त्राचं कसं आहे माहिती आहे का, वेगवेगळ्या प्रकारचे कपडे आपण वापरत असतो. कोणी कॉटनचे वापरतं, कोणी दुसऱ्या कुठलीही वापरत असेल. तर आता समजा कॉटनचं वापरत असेल तर कॉटनचे कपडे तयार करणारे काय कंपनी आहे त्या बघा, त्या कंपन्याचे शेअरकडे तुमचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तसेच आता तिसरा मुद्दा बघा, निवाऱ्याचा आहे. तर निवाऱ्याचं म्हटलं तर आपल्याला नाही समजा घर बांधायचं असतं, तर घर बांधताना आपल्याला काय सिमेंट लागत असतं, त्या ठिकाणी नंतर स्टील लागत असतं. तर हे बनवणाऱ्या काय कंपन्या आहेत ना त्याच्याकडेही आपलं लक्ष असणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि चौथा मुद्दा आहे बघा, आरोग्याचा. तर आरोग्याविषयी समजा जर आपण आजारी पडलो तर आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर काय मेडिसिन देत असतात आपल्याला. मग त्या मेडिसिन बनवणाऱ्या काय कंपन्या आहेत ना त्या कंपन्याकडेही आपलं लक्ष असणं गरजेचं आहे मित्रांनो. मग मेडिसिन बनवणाऱ्या फार्मा कंपन्या आहेत ना त्या फार्मा कंपन्याकडेही आपलं लक्ष असणं गरजेचं आहे मित्रांनो. तसेच आता 5वा मुद्दा बघा, शिक्षण आहे. तर आपण शिक्षण घेत असताना का नाही आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे का नाही शैक्षणिक साहित्य लागत असतं. त्या शैक्षणिक साहित्य बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत ना त्याच्याकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे बघा. आता आपण वेगवेगळ्या समजा शिक्षण घेत असताना वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं असतात बघा. ते पुस्तकं तयार करताना का नाही म्हणजे आता पेपर लागत असतात मित्रांनो. ते पेपर बनवणाऱ्या काय कंपन्या आहेत ना त्या कंपन्याकडेही तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. तसंच शैक्षणिक कुठलंही साहित्य असू द्या, ते साहित्य बनवणाऱ्या ज्या कंपन्या असतील ना त्याच्याकडेही तुमचं लक्ष असू द्या. अशा पद्धतीने का नाही मित्रांनो मी तुम्हाला हे 5 महत्त्वाच्या गरजा आहेत त्या बघा. या 5 महत्त्वाच्या गरजांचा कशा अभ्यास करून का नाही आपण शेअर मार्केटमधून कशा पद्धतीने प्रॉफिट काढता येतो का नाही हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ ऐकून घेतला ना त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. तसेच जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये का नाही लवकरच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.